या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। कनेडी राडा प्रकरण, त्या 10 जणांची पोलीस कोठडीत रवानगी। शिवसेना पक्ष चिन्ह सुनावणीबाबत मोठी बातमी, ठाकरेंना दिलासा मिळणार। आणि काँग्रेसमध्ये भूकंप, बाळासाहेब थोरातांचा नेतेपदाचा राजीनामा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। विधान परिषदेच्या निकालानंतर काँग्रेसचा अंतर्गत कलह मोठ्या वळणावर येऊन पोहोचलाय। काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्याकडून विधिमंडळ पक्षनेते पदाचा राजीनामा सादर करण्यात आल्याची माहिती दिल्लीतील काँग्रेस सूत्रांकडून मिळतेय। नाशिक पदवीधर निकालाच्या दिवशी नाराजी व्यक्त करताना जर राजीनामा दिल्याची ही माहिती मिळते। आता दिल्ली हायकमांड याबाबत काय निर्णय घेणार, थोरातांचं मन वळवणार की नवा बदल घडवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। केंद्रीय नेतृत्व बाळासाहेब थोरात यांच्या संपर्कात असून त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न केले जात असल्याचीही माहिती मिळते। पण बाळासाहेब थोरात मात्र आपल्या राजीनाम्यावर ठाम असल्याची माहिती समोर आली आहे। तसेच राजीनाम्याच्या पत्रात थोरातांनी आपण काँग्रेसच्याच विचारांनी पुढे जाणार असल्याचंही स्पष्ट केलंय। विधान परिषद निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेसमधील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आला होता। नाशिक पदवीधर निवडणुकीनंतर काँग्रेसमधील कलह टोकाला गेल्याचं सर्वांसमोर आलं होतं। त्यानंतर काही दिवसांपूर्वी सत्यजित तांबे यांच्या पत्रकार परिषदेतून महाराष्ट्राचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याबाबतची नाराजी उघडपणे जाहीर झालेली होती। अशातच आता बाळासाहेब थोरात यांच्या राजीनाम्यासंदर्भातील वृत्तानंतर ही नाराजी अगदी टोकाला पोहोचल्याचं स्पष्ट होत आहे। बाळासाहेब थोरात यांनी महाराष्ट्र काँग्रेसचं प्रदेशाध्यक्ष पद सोडलं, त्यानंतर नाना पटोले यांच्याकडे महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा सोपवण्यात आली होती। पण विधिमंडळ पक्षनेते हे महत्त्वाचं पद बाळासाहेब थोरात यांच्याकडेच होतं। पण आता बाळासाहेब थोरात यांनी या पदाचाही राजीनामा दिल्याची माहिती मिळते। त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलायचं YouTube चॅनल। आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो। आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर। उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध। बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा। साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली। मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89। कनेडी येथील शिवसेना आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राडा प्रकरणातील संशयितांवर अटकेची कारवाई करण्यासाठी अखेर कणकवली पोलिसांना तब्बल 13 दिवसांनी मुहूर्त सापडला। रात्री उशिरा 10 जणांना अटक करण्यात आली। यात शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांचा समावेश आहे। 6 जणांना 307च्या गुन्ह्यात तर 4 जणांना 353च्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे। नमस्कार, आताची महत्त्वाची अपडेट हाती येत आहे। कनेडी राडा प्रकरणी सर्व आरोपींना कणकवली न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे। या संदर्भात 3 गुन्हे दाखल होते कणकवली पोलीस स्थानकात आणि त्या दरम्यान काल रात्री 10 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले होते, अटक केली होती आणि आज न्यायालयात त्यांना हजर करण्यात आले। न्यायालयाने कणकवली न्यायालयाने या
जे आरोपी आहेत त्यांना पोलीस कोठडी सुनावली. यामध्ये 5 आरोपी हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातले आहेत व 5 आरोपी हे भाजप गटातले आहेत आणि दोन्ही हे पक्षांमध्ये हा मोठा राडा झाला होता. कनेडीमध्ये मोठा राडा झाला होता आणि त्या दरम्यान ह्या ज्या आरोपींची कनेडी येथील भाजप जे आणि शिवसेनाच्या राड्यामध्ये संदेश गोट्या सावंत यांच्या फिर्यादीनुसार अटक केलेल्या ठाकरे शिवसेना सेनेतील 3 कार्यकर्त्यांना कणकवली न्यायालयाने हजर करण्यात आले होते. दरम्यान या प्रकरणातील आरोपींना 9 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी कणकवली न्यायालयाने सुनावली आहे. त्याच दरम्यान यामध्ये मंगेश रामचंद्र सावंत भिरवंडे तसेच कुणाल विजय सावंत सांगवे, योगेश वाळके हे देखील कन्नडीतील आहेत आणि यांना 9 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 353 चा गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये जे आरोपी आहेत ते अनिल रामचंद्र पांगम, संतोष वसंत आगरे, संदीप बाळकृष्ण गावकर, तुषार श्यामसुंदर गावकर व या आरोपींना न्यायालयाने हजर केले असता न्यायालयाने 10 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. या प्रकरणी हे जे आरोपी आहेत यांना 10 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी आहे. तसेच कुंभवडी माजी सरपंच सूर्यकांत उर्फ आप्पा तावडे यांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर मग त्याच्यामध्ये जे आरोपी श्रीकांत नारायण सावंत भिरवंडे, राजेश मधुकर पवार दिगवळे, निखिल प्रकाश आचरेकर कणकवली यांना देखील 9 फेब्रुवारीपर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे हे 10 आरोपी आता पोलीस कोठडीमध्ये आहेत. काही जणांना 3 दिवसाची, काही जणांना 2 दिवसाची अशी पोलीस कोठडी कणकवली न्यायालयाने सुनावली आहे. कनेडी राड्यामध्ये दोन्ही पक्षांचे 10 कार्यकर्ते आता अटकेत आहेत. कनेडीतील झालेल्या राड्यामध्ये अजून देखील जे आरोपी आहेत ते पकडण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात येते. आमदार वैभव नाईक देखील यांच्यावर देखील गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे सर्व ज्या आरोपींची जी नावे आहेत ते हळूहळू बाहेर येतील आणि पोलीस कारवाई करण्याची शक्यता आहे सर्व आरोपींवर. त्यामुळे सध्याच्या घडीला जी राडा चालू आहे कणकवलीमध्ये, जो राडा होत आहे त्या संदर्भात जे पडसाद उमटत आहे ते कुठेतरी असे म्हणजे राजकीय तणावाचं वातावरण होत आहे असं एकंदरीत वाटत आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला ही महत्वाची बातमी आहे की या भाजप आणि उद्धव ठाकरे गटातील कार्यकर्त्यांना 10 जणांना ही पोलीस कोठडी झालेली आहे. त्यामुळे निश्चितच पुढे आणखी काही जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाले आहे. त्यांच्यावर आमदार वैभव नाईक आहेत, सतीश सावंत आहेत, त्याच्यानंतर अन्य त्यांचे सहकारी आहेत, त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला. गोट्या सावंत आहेत. ह्या सर्व जणांवर गुन्हा दाखल झाल्यामुळे यांच्या अटकेची कारवाई कुठे होणार की काय अशी आता शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे पुढील कारवाई आता पोलीस करत आहेत. पण नेमकं काय पाऊल उचलतंय, त्यांची अटक कधी होते किंवा ते स्वतःहून हजर राहतात काय, कारण याच्यातील जे आता काल अटक झालेले आरोपी ते स्वतःहून हजर झालेले होते अशी माहिती येत आहे. त्यामुळे अन्य जे आरोपी आहेत ते देखील स्वतःहून हजर राहू शकतात आणि पोलिसांना शरण जाऊ शकतात अशी एक माहिती हाती येत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळ मधला एक अतिशय सुबक प्रकल्प. निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प. MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग. बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीतून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगात शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्हाबाबत पक्षाची सुनावणी गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. ही सुनावणी आता अंतिम टप्प्यात आल्याचं चित्र आहे. शिवसेनेच्या शिंदे आणि ठाकरे या दोन्ही गटाकडून प्रत्यक्ष
प्रत्यक्ष आणि लेखी स्वरूपात युक्तिवाद करण्यात आला। त्यानंतर आता निवडणूक आयोग महत्त्वाचा निर्णय जाहीर करणार असल्याची शक्यता वर्तवली जाते। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या गटानं शिवसेनेचं निवडणूक चिन्ह असलेल्या धनुष्य बाणावर केलेल्या दाव्यासंदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगानं मोठा निर्णय घेतलाय। निवडणूक आयोगानं मागील आठवड्यामध्ये शिंदे गट आणि ठाकरे गटाची बाजू ऐकून घेतली। या प्रकरणावर सुप्रीम कोर्टाकडून निकाल आल्यानंतरच निकाल देण्याचा निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगानं घेतलाय अशी माहिती समोर आली आहे। मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय निवडणूक आयोगात शिवसेनेची सुरू असलेली सुनावणी आता लांबणीवर पडण्याची शक्यता आहे, कारण निवडणूक आयोग आता सुप्रीम कोर्टाच्या 14 फेब्रुवारीच्या सुनावणीनंतर निर्णय घेण्याची शक्यता आहे। सुप्रीम कोर्टात 16 आमदारांच्या अपात्रतेचे मुद्दे आणि अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर सुनावणी सुरू आहे। या प्रकरणी येत्या 14 फेब्रुवारीला पुढची सुनावणी होणार आहे। या सुनावणीनंतर केंद्रीय निवडणूक आयोग शिवसेनेच्या चिन्ह आणि नावाविषयी निकाल देण्याची शक्यता असल्याची माहिती समोर आली आहे। त्यामुळे निवडणूक आयोगाचा निकाल पुन्हा आता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे। विशेष म्हणजे ठाकरे गटानं केंद्रीय निवडणूक आयोगात शिवसेनेच्या पक्ष आणि नावाबद्दल महत्त्वाची मागणी केली आहे। जोपर्यंत 16 अपात्र आमदार आणि प्रकरणाशी संबंधित विषयाच्या विविध याचिकांवर सुप्रीम कोर्टाचा निकाल लागत नाही, तोपर्यंत केंद्रीय निवडणूक आयोगानं निकाल देऊ नये अशी मागणी ठाकरे गटानं केली आहे। निवडणूक आयोगानं तसाच निर्णय घेतला तर हा ठाकरे गटाला दिलासा असेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो। आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर। उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध। बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा। साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली। मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89। कलमठ कलशारोहण दिंडीला मोठ्या उत्साहाच्या वातावरणात सुरुवात झाली आहे। कलमठवरची कुंभारवाडी इथून कलशारोहण दिंडीला सुरुवात झाली आहे। त्यानंतर कलमठ खालची कुंभारवाडी इथं जाऊन कलमठ कोष्टीवाडी, लांजेवाडी, सुतारवाडी, लक्ष्मण नगर, बाजारपेठ, गोसावीवाडी, बिडेवाडी नंतर टेमवाडी मार्गे कलेश्वर मंदिर इथं या कलशारोहण दिंडीची सांगता होणार आहे। 4 दिवस कलशारोहण दिंडी तसेच कळस पूजन आणि विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय। या कलशारोहण दिंडीमध्ये हलते चित्ररथ तसेच ढोल ताशे आणि महिला वर्गातून कलश घेऊन ही शोभायात्रा मोठ्या उत्साहात सुरू झालेली आहे। पाहुयात या दिंडीचा शाही थाट।
कलमठ काशी कलेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा आजपासून सुरू झाला आहे. कलशारोहण दिंडीची आज सुरुवात झाली आहे. कलमठ कुंभारवाडी येथून सुरुवात झाली आहे. कलमठ बाजारपेठेच्या वतीने देखील ह्या कलशारोहण दिंडीचं स्वागत करण्यात येत आहे. काही कलमठ ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत. काय सांगू इच्छिता, कशा पद्धतीचं भक्तिमय वातावरण आहे? गावात संपूर्ण सुंदर असं वातावरण आहे आणि सगळं काशी कलेश्वराच्या याच्यावर नतमस्तक होण्यासाठी सगळे आतुर झालेले आहेत. आणि आता आम्ही ते शिवतेच्या मित्रमंडळातर्फे प्रसादाचा कार्यक्रम सादर देत आहोत. आणि काही भक्तगण आहेत. काय सांगू इच्छिता, कशा पद्धतीचं वातावरण आहे? काय वाटतं? कलमठ गावाचं वातावरण श्रीदेव काशी कलेश्वराचा जीर्णोद्धार सोहळा, कलेश्वरोहण सोहळा व मूर्ती प्राणप्रतिष्ठानचा सोहळा हा असल्यामुळे प्रत्येक घरातून माणसं बाहेर पडली आणि त्या सोहळ्यामध्ये सहभागी झाली आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि सगळे आनंद वातावरण आहे. आणि असाच आमचा हा पुढे दिंडीचा सोहळा पुढे जाणार आहे. काही युवक आहेत आपल्यासोबत. तुम्ही देखील या दिंडीमध्ये सहभागी झालात. काय सांगू इच्छिता? श्रीदेव काशी कलेश्वर जीर्णोद्धार कलशारोहण व मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा हा कलमठ गावचा होत आहे. आजपासून पुढील 4 दिवस हा जो सोहळा आहे अति आनंदात सर्व ग्रामस्थ इथे सहभागी झालेले आहेत. त्यांच्यासाठी म्हणून ती दिंडी जी निघालेली आहे, दिंडीमध्ये हजारो संख्येने ग्रामस्थ सहभागी झालेले आहेत. त्यासाठी जे शिवतेचे मित्रमंडळ आहे त्यांनी एक छोटासा असं सर्वांना जे प्रसाद वाटपाचा जो कार्यक्रम केलेला आहे तो केलेला आहे सर्व ग्रामस्थांसाठी. और सगळे ग्रामस्थ आनंदित आहेत. कलमठ गावची ग्रामदेवता श्री काशी कलेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा आणि कलशारोहण सोहळा पार पडत आहे. आजच्या या कलशारोहण मिरवणूक जी आहे ती सुरू आहे. आपण पाहतो की कलमठ कुंभारवाडी येथून ही कलशारोहण मिरवणुकीची सुरुवात झालेली आहे आणि यासाठी जे विदर्भात आणलेले आहेत आणि ही मिरवणूक सर्व जे कलमठ गावातील 12 वाडी वस्त्या असतील, त्यानंतर नगरं असतील, हे देखील यामध्ये सर्व जे ग्रामस्थ आहेत ते सहभागी झालेले आहे. तेथील खोट नाटकरी देखील म्हणजे या उत्सवासाठी मोठे योगदान त्यांचं आहे. त्यामुळे सध्याची परिस्थिती आपण पाहतो की ही जी त्यांनी आता आपल्याला सांगितलं की कशा पद्धतीचं वातावरण आहे, जे आता सध्याच्या परिस्थितीत खूप चांगलं आणि महत्त्वाचं वातावरण आहे. मगाशी आपल्याला त्यांनी सांगितलेलं कलमठ हे कणकवलीच्या आधीचं होतं आणि आता देखील कलमठमध्ये चांगलं वातावरण आपल्याला दिसत आहे. ही लाईव्ह दृश्य आपण पाहत आहोत की कलमठमध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे दाखवत आहोत आपण आमच्या प्रेक्षकांना. आणि ही जे कलमठ गावचे ग्रामदैवत श्री काशी कलेश्वर मंदिराचा जो जीर्णोद्धार सोहळा, कलशारोहण सोहळा हा लवकरच आज 4 दिवस कार्यक्रम सुरू राहणार आहे. या निमित्ताने सर्व जे ग्रामस्थ आहेत ते एकवटलेले आहेत आता आणि या ग्रामस्थांमध्ये भक्तीचं वातावरण आहे. येथे एक भाविक आहेत ते सुद्धा आपल्यासोबत. काय सांगू शकता, कसं वातावरण आहे? आमचं कलमठ गावचे ग्रामदैवत श्रीदेव काशी कलेश्वर याचा जीर्णोद्धार कलशारोहण सोहळा आहे. 4 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. या 4 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सगळ्या वाडीत त्यांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे. तरी ते रॅली काढलेली आहे. ही रॅली पूर्ण गावामध्ये फिरून शेवटी आमच्या ग्रामदैवत कलेश्वर देवस्थानात जाणार आहे. तरी सगळे भक्तांनी उत्स्फूर्तपणे इथे प्रसाद मिळवलेला आहे. चांगलं आहे आमचं. निश्चितच हे भक्तिमय वातावरण आपण पाहत आहोत की कशा पद्धतीचं आहे आणि खूप आनंद आणि उत्साह येथे या कलमठ वासियांमध्ये आहे आणि खूप चांगलं नियोजन आहे येथे, जेणेकरून हे सर्व ग्रामस्थ आहेत ते ही शोभायात्रा पार पाडण्यासाठी प्रत्येकाचं मोठं योगदान आहे. इतर लोकांनी याचा विचार करावा आणि एका साईडला चालावं सर्वांनी. आपण मगाशी सांगितलं की कणकवलीच्या आधीची बाजारपेठ ही कलमठ आहे. या कलमठमध्ये सर्वच गुन्ह्या नांदत आहेत. काय सांगू इच्छिता? नाही, पहिल्यांदा कलमठ बाजारपेठ होती ही गोष्ट बरोबर आहे. त्यानंतर आमची ऐकिवातली किंवा पिढ्यानपिढ्या आलेली बातमी अशी की कणकवलीचे पटेल
आणि कलमठाचे नाडकर्णी यांच्यात काहीतरी वादावादी झाली आणि नंतर त्यांनी आपली बाजारपेठ सेपरेट केली. पण अजूनही आमची कलमठ बाजारपेठ जशी आहे तशीच आहे. आता कणकवली बाजारपेठ शारीरिक भौगोलिक सगळ्या परिस्थितीनुसार खूप मोठी झाली, तरी पण कलमठ बाजारपेठेचं नाव अजूनही कलमठ बाजारपेठ म्हणूनच आहे, कारण पहिली कलमठ बाजारपेठ. मोठ्या उत्साहाने खूप वर्षाने हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाबद्दल काय सांगू इच्छिता? नाही, कार्यक्रम सुंदरच झाला, प्रश्न नाही. कार्यक्रमाबद्दल आज गेल्या जवळजवळ 10 वर्षाची मेहनत आज पूर्णपणे फळाला आली. याबद्दल संपूर्ण कलमठ गाव अगदी हर्षवर्धन ह्याने नुसते नाचत आहेत. याचं कारण सगळ्या गटांनी, सगळ्या एकत्र लोकांनी येऊन आखलेला हा चांगल्यापैकी कार्यक्रम, वाडीवार घेतलेल्या मीटिंग, प्रत्येकाला दिलेली जबाबदारी ही प्रत्येकाने पार पाडली. त्याला कुठलंही काम एखादं असं कर म्हणून सांगावं लागलं नाही. ज्याला जे करायची जबाबदारी दिली आहे त्याने ती काय आवाहन करू शकता? कलमठ ग्रामस्थ भाविक आहेत, त्यांना काय आवाहन? भाविकांना काय आवाहन करू? भाविकांना आवाहन शिस्तबद्ध सगळं कार्यक्रम होतो आहे. चांगली लोक कार्यक्रमाला आपल्या येत आहेत. सगळ्यांनी गुण्यागोविंदाने राहून या कार्यक्रमाला शोभा आणावी. आजूबाजूच्या गावातली पण लोक येणार आहेत. सगळ्यांनी हा 3 दिवस कार्यक्रम इतका सुंदर करून दाखवूया की सगळ्या आजूबाजूच्या लोकांनी, पंचक्रोशीतल्या लोकांनी सुद्धा सगळ्यांनी आठवण काढली पाहिजे की कलमठ गावाने केला तो कार्यक्रम त्यासारखा कार्यक्रमच नाही. काय आपल्यासोबत आहेत? काय ग्रामस्थ म्हणून काय वाटतं? मी या ट्रस्टचा सचिव म्हणून काम करतो. त्यावेळी आम्ही जी संकल्पना मांडली ट्रस्टची, ते ट्रस्ट करून आम्ही आता हे मंदिर पूर्णतः नेलं आता त्यावेळेला. आता एवढ्या मोठ्याने उत्साहाने हे कल्चरल दिंडू आहे सुरू आहे, त्याबद्दल काय सांगू? नाही, ते आता सर्व ग्रामस्थ आम्ही सर्व एक होऊन, सर्व भक्तगण ज्या मनात ज्या आम्ही काय सुचवलं होतं ते सगळं आम्ही संकल्पना पूर्ण केली आम्ही. निश्चितच हे होते विखाळे, हे सचिव होते या मंडळाचे. त्यांनी सांगितलेलं आहे की ही दिंडी मिरवणूक खूप छान पद्धतीने चालली आहे, खूप उत्सुकचं वातावरण आहे. आपण हे सगळी दृश्य आपण आपल्या कोकण साथ लाईव्हच्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत की कलमठ गावामध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि काय जे ही कल्चरल दिंडी कशा पद्धतीचे मोठ्या उत्साह आणि आनंदात वातावरण आहे हे आपण दाखवणार आहोत. सर्व जे ग्रामस्थ आहेत ते देखील इथे उपस्थित आहेत. या ठिकाणी प्रथमतः काशी कलेश्वरांना नमस्कार करून, कलमठ कुंभारवाडी हा एक असा परिसर आहे आणि मुळात कलमठच्या देवस्थानाच्या बाबतीत म्हणाल तर कलमठचे जे 12 पाच आहे त्यामध्ये राजसत्ता आली, पूर्वसत्ता आली आणि मग गावडे कुंभार, आणि मग गावडे आणि कुंभार आज आपण पाहिलं असाल एका टोकाला कुंभारवाडीतनं सुरुवात झाली तर शेवट हा होतो आहे गावडेवाडीला. आणि म्हणजे म्हणून गावडे आणि कुंभार हा भाऊ आहे, एक जोडी आहे आणि त्या माध्यमातून हा गाव वसलेला आहे. आणि म्हणूनच आज एवढा आनंद होत आहे की मला वाटतं भावी पिढीला हे प्रेरणादायी आहे. आणि म्हणूनच संपूर्ण गाव आज देहभान विसरून या कलेश्वराच्या सेवेसाठी आणि ह्या समारंभासाठी उत्सुक झालेला आहे. येणाऱ्या 3 दिवस हे असंच वातावरण कलमठमध्ये राहील आणि याही पुढे कलेश्वराला या ठिकाणी नतमस्तक होऊन विनंती करतो की हा जो गाव तू एकत्र केला आहे असाच गाव वर्षानुवर्ष एकत्र ठेवून या गावात सुख, समाधान आणि समृद्धी नांदू दे आणि अशाच तऱ्हेने भावनिक वातावरण सातत्याने या पुढील पिढीमध्ये राहून दे आणि येणारी जी पिढी आहे ही भाविक भक्ताने कलेश्वराची सेवा करून दे, अशा तऱ्हेची या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि आज जो आनंद आहे या आनंदाचा पारवा नाही की कुठेही या आनंदाला कुठेही या पुढच्या काळामध्ये असं काही राजकारण किंवा काही असं होऊन न होता गाव एकोप्याने राहून दे असे पुनश्च एकदा देवासकडे विनंती करतो आणि सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी या सर्व कार्यक्रमाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. हा मग उत्साहाचा आज आनंदाचा दिवस आहे. कलमठ कुंभारवाडी दिंडी आपली चालू झालेली आहे.
त्यानंतर कलमट कुंभारवाडी मार्गे कुष्टीवाडी लांजेवाडी सुत्तरवाडी मार्गे बाजारपेठ अशी सांगता कलमट कलेश्वर मंदिरपर्यंत होणार आहे. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असल्यामुळे आज या आनंदाचा उत्सव हा कलमट गावात पूर्ण सगळीकडे आहे. कोणतंही राजकीय आता हे वाद न ठेवता प्रत्येक माणूस हा एकत्र आलेला आहे. खूप उत्साहाचं वातावरण आहे. खूप उत्साहाचं सर्व वातावरण आहे. कलमट ग्रामस्थ ह्या उत्साहासाठी एकत्र आलेले आहेत. आणि आनंदाचं वातावरण आहे. त्याबद्दल काय सांगू तुला? आणि खरोखरच ही कलेश्वराची कृपा आहे. सर्वजण भक्त याद गेले महिनाभर रोज रात्रंदिवस काम करून कलेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार सोहळ्याला उपस्थिती दाखवलेली आहे. त्यामुळे सगळं कलमट गावचे ग्रामस्थांचे आभार. बाकी आणखी आहे कल्चरल सोहळा सुरू आहे, काय सांगता? आज दिनांक 7 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी हे 4 दिवस कलमट गावाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये लिहिले जातील असे हे 4 दिवस आहेत. कारण गेली अनेक वर्षांचं कलमट गावाचं आणि या पंचक्रोशीतील कलेश्वर भक्तांचं जे स्वप्न होतं की काशी कलेश्वर मंदिर पूर्ण व्हावं आणि त्याचा जीर्णोद्धार सोहळा लवकर व्हावा, ते स्वप्न आज कलमटवासियांचं आणि कलेश्वर भक्तांचं पूर्ण झालेलं आहे. याच्यासारखा दुसरा आनंद आम्हाला कलमट ग्रामस्थांना नाही. भक्तगण खूप मोठा आणि उत्साहाने प्रत्येक वाडी वस्तीतून लोक आहेत. भक्तांना काय आवाज आहे? मग अनेक वर्षाचं स्वप्न असल्यामुळे आज कलमट गावातील प्रत्येक कलेश्वर भक्त दारासमोर रांगोळी काढून वेगवेगळी शोभिवंत फुलं लावून फटाक्यांच्या आतषबाजीने आणि चित्ररथाने कलमट गावामध्ये कलेश्वराच्या या मिरवणुकीचं स्वागत करत आहे. कारण हे अनेक वर्षांचं स्वप्न आज कलेश्वर भक्तांचं आजच्या या 7 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी या 4 दिवसामध्ये पूर्ण होते. मग मी म्हणेन की हे 4 दिवस कलमट गावाच्या धार्मिक इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये लिहिले जातील असं मी समजतो.
उत्सव साजरा होत आहे, भक्तिमय वातावरण आहे, काय सांगू इच्छिता? हॅलो, आज कलमठमध्ये कलश दिंडीचा मोठा उत्सव सुरू आहे. आज मला वाटतं बहुसंख्य लोकांनी जे गावातले कलमठ गावातले बहुसंख्य लोक आज या निमित्ताने उपस्थित आहेत. इतका यापूर्वी कधीही मोठा झालेला नाही. आज लोकांनी कलमठ गाव एकत्र आलेलं आहे, याचा आनंद आहे सर. खूप मोठ्या वर्षांनी हा कार्यक्रम साजरा होतो, काय सांगू? गावात कलश दिंडीच्या रूपाने जो आज कार्यक्रम चालू आहे तो अति उत्साही कार्यक्रम चालू आहे. न भूत न भविष्यात हा आजचा कार्यक्रम आहे, उत्स्फूर्त कार्यक्रम आहे. लोक ह्या कार्यक्रमात उत्साहाने सहभागी झालेले आहेत. ही दिंडी आहे ती कुठून कुठे जाणार आहे, कुठे आपण हे नियोजन आहे, काय सांगू? ही दिंडी प्रत्येक वाडीवार कलमठ कुंभारवाडीपासून सुरुवात जी झाली ती प्रत्येक वाडीवार जाऊन त्याचा समारोप कलेश्वर मंदिर येथे समारोप होईल. हे सगळी दृश्य आपण आपल्या कोकण सात लाईव्हच्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत की कलमठ गावामध्ये कसं पद्धतीचं वातावरण आहे आणि काय जे ही कल्चरल दिंडी कशा पद्धतीचे मोठ्या उत्साह आणि आनंदात वातावरण आहे हे आपण दाखवणार आहोत. सर्व जे ग्रामस्थ आहेत ते देखील इथे उपस्थित आहेत. आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते. त्यांच्या स्वप्नातलं
हवं तसं सुखसोयींनी युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय. ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत. या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता. ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. दापोली कोकण कृषी विद्यापीठाच्या अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी धरणे आंदोलन छेडलंय. एमपीएससी अभ्यासक्रमात झालेल्या बदलाचा निषेध नोंदवण्यासाठी राज्यातील कृषी अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी आंदोलन पुकारलंय. राज्यातील कृषी अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी एमपीएससी अभ्यासक्रमात झालेल्या बदलाचा निषेध नोंदवण्यासाठी आंदोलन पुकारलंय. दापोली कोकण कृषी विद्यापीठातील विद्यार्थ्यांनीही विद्यापीठाच्या प्रशासकीय कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलंय. राज्यातील 4ही कृषी विद्यापीठातील विद्यार्थी उपोषणावर ठाम आहेत. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका या विद्यार्थ्यांनी घेतली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या या धोरणामुळे जवळपास कृषी अभियांत्रिकीचे महाराष्ट्र राज्यात 1187 जागा असताना देखील यावर्षी फक्त 406 ॲडमिशन त्या ठिकाणी झालेले आहेत. अशीच जर लोकसेवा आयोगाचं धोरण राहिलं तर आमची डिग्री पुढच्या काही वर्षात बंद पडते की काय अशी देखील त्या ठिकाणी आम्हाला भीती राहिलेली. तरी मायबाप सरकार असेल, आयोग असेल, या आमच्या मागण्यांकडे त्यांनी प्रामुख्याने लक्ष देणं गरजेचं आहे आणि आमच्या मागण्या त्वरित त्यांनी मान्य करणं गरजेचं आहे. एवढीच मायबाप सरकारकडे आमची विनंती राहील. गेले 12 दिवस झाले महाराष्ट्रातील 4 विद्यापीठातले कृषी अभियंते आपल्या हक्कासाठी लढत आहेत, तरी अजून प्रशासनाने आणि आयोगाने दखल घेतली नाही. त्याच्या निषेधार्थ आज 13वा दिवस झाला आहे, तरीही आयोगाने आमची अजूनही दखल घेतली नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही 13व्या दिवशी आज हे आंदोलन सर्व 4ही कृषी विद्यापीठामध्ये हे आंदोलन करत आहोत. हजारोच्या संख्येने विद्यार्थी आंदोलनासाठी बसलेले आहेत. गेले 12 दिवस झाले 200च्या वर विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली आहे, तरी अजून आयोगाने त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे आमच्या प्रमुख मागण्या 4 आहेत. त्याच्यापैकी एक आहे की जी कृषी सेवा मुख्य परीक्षा आहे 2021 आणि 22 या ॲडला स्थगिती यावी आणि जे आमच्या कृषी अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांचा अन्याय झाला आहे तो अन्याय शासनाच्या अन्यायाची दखल घ्यावी. त्यामुळे आमची दुसरी अशी मागणी होती की तामिळनाडू, हरियाणा, ओडिशा अशा विविध 5 राज्यामध्ये महाराष्ट्राच्या इव्हन पुदुचेरी या राज्यामध्ये सुद्धा ॲग्रिकल्चरसाठी सेपरेट डायरेक्टरेट आहे, त्या महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्यात यावं अशी आमची एक मागणी आहे. जे की ICRनेही महाराष्ट्र सरकारला ICR झालं किंवा सेंट्रल ॲग्रिकल्चर मिनिस्टरनी ICR लेटर पाठवूनही महाराष्ट्र सरकारने त्याची दखल घेतली नाही. तो याच्यातही डायरेक्टरेट सेपरेट ॲग्रिकल्चरिंगसाठी स्थापन व्हावं. आमची तिसरी मागणी अशी आहे की मुडदोळ जलसंधारण तसं की पहिलं आम्हाला घेतलं जायचं पण तिथूनही डावलण्यात आलं आहे, त्याची आम्हाला भरती करून घेण्यात यावं. आणि चौथी मागणी आमची अशी आहे की राज्यसेवा मुख्य परीक्षा जो ऑप्शनल 26 सब्जेक्ट आहे त्याच्यापैकी आम्हाला ॲग्रिकल्चरिंगचा एक ब्रांच असतानाही त्याचा ऑप्शनल देण्यात आलेला नाही, तरी आमचा ॲग्रिकल्चरिंगचा ऑप्शनल त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावा. व जो सिलेबस आमचा पहिला कृषी अभियांत्रिकीचा ऑप्शनल सब्जेक्ट होता तो पूर्ववत करून घेण्यात यावा. हीच आम्ही मायबाप सरकारला विनंती करतो. गेले 13वा दिवस आहे आज आम्ही सर्व कृषी अभियंते बसलो तरी आमचा कोणी विचार केला नाही. एवढीच विनंती आहे की मायबाप सरकारने आमची लवकर दखल घ्यावी आणि आमच्या काय मागण्या आहेत ते पूर्ण कराव्यात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. चंदगड तालुक्यातील हेरेगावचं ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ मंदिर इथं श्री रेणुका देवीचा पडली आणि मिरवणूक सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. या उत्सवासाठी म्हापसा गोव्यातील कामुर्ली येथील गुरुवर्य महेश दादा यांची प्रमुख उपस्थिती होती. या पडली सोहळ्याला मोठ्या संख्येनं भक्तगण उपस्थित होते.
जागृत देवस्थान म्हणून आई रेणुका देवीची महती आहे. हाकेला धावणारी नवसाला पावणारी अशी प्रचिती अनेक भक्तांना येते. अशा या श्री रेणुका देवीचा पडली उत्सव चंदगड तालुक्यात सोमवारी मोठ्या दिमाखात पार पडला. चंदगड तालुक्यातील हेरे गावचं ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ मंदिर इथं श्री रेणुका देवीचा पडली आणि मिरवणूक सोहळ्याचा उत्साह दिसून आला. या उत्सवासाठी म्हापसा गोव्यातील कामुर्ली येथील गुरुवर्य महेश दादा यांची प्रमुख उपस्थिती होते. हलगी ताशांच्या गजरात आई रेणुका देवीच्या डोळ्यांचं पारणं फेडणारी मिरवणूक निघाली. वाटेत अनेक भक्तांनी आई रेणुका देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. भंडारा डोक्याला लावून घेत भाविकांनी आईचे आशीर्वाद घेतले, तर डोक्याला भंडारा आणि गळ्यात कवड्यांची माळ घालत महिला वर्गाची लक्षणीय उपस्थिती होती. विनायक पाटकर यांच्या घरी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा आई रेणुका देवीचा पडली आणि मिरवणुकीचा सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. कोरोनामुळे तब्बल 2 वर्ष दर्शनापासून वंचित राहावं लागलेल्या भाविकांना यावर्षी आई भराडी मातेचं प्रत्यक्ष मुखदर्शन घेता आलं. यानंतर त्यांच्या कोकण 7 लाईव्हने घेतलेल्या या प्रतिक्रिया. मी दरवर्षी इथे गेली 10 वर्ष येतो आणि ही जेव्हा वेळ येते भराडी देवीची जेव्हा कौल येतो की आता यात्रा आहे त्याची वाट आम्ही बघत असतो आणि त्यानंतर आम्ही लगेच परत रेल्वेचं रिझर्वेशन करून आम्ही इकडे येत असतो. आत्ताच मी सकाळी आलो आणि आता दर्शन झाल्यानंतर लगेच संध्याकाळी निघून जाणार आहे. इथे आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं की आमची अशी भावना आहे, आमच्या रायगडकरांची पण भावना आहे. आमचे रायगडकर भरपूर इथे येत असतात, त्यामुळे ह्या यात्रेसाठी कधी एकदा येतोय, फेब्रुवारी महिना कधी एकदा येतोय आणि कधी त्यांचं दर्शन घेतोय. एरवी पण आम्ही येऊन दर्शन घेतो, पण आजचा जो दिवस आहे आणि यंदा मला वाटते 2 वर्ष यात्रा आहे असं कळलं, त्यामुळे थोडे भाविक कमी आहेत. नाही तर मग जर एकच दिवस जर यात्रा असती तर इथे चालायला सुद्धा मिळत नाही. त्यामुळे तुमचं कोकण 7 चॅनलनी जे हे इथे आता जो उपक्रम तुम्ही घेतला आणि भाविकांच्या ज्या प्रतिक्रिया घेतात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. नक्कीच अगदी बोलक्या प्रतिक्रियात आमचेही धन्यवाद विशेषतः मानलेले आहेत. हा संपूर्ण सोहळा अगदी दिवसभरातल्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हवर थेट लाईव्ह स्वरूपात दर्शविल्या जाणार आहेत. माझ्यासोबत आंगणे कुटुंबीय आहेत. जे आंगणे कुटुंबीय या जत्रोत्सवासाठी मेहनत घेतात ते आंगणे कुटुंबीय माझ्यासोबत आहेत. कृपया आपल्याला विनंती आहे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, कारण एवढं मोठं नियोजन करणं आणि चोख नियोजन करणं ही खरंच एखादं शिवधनुष्य पेलल्यासारखं आहे. माझ्यासोबत आंगणे काही बांधव आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल, एकदम मोठा असा जत्रोत्सव होतोय, दरवर्षी मोठा उत्साह असतो. आंगणे कुटुंबियांचं नियोजन आणि आयोजन हे यात महत्त्वाचं असतं. कशा पद्धतीनं यावर्षीचं नियोजन केलं, कारण गेली 2 वर्ष भाविकांना येता आलं नव्हतं आणि आज अगदी 8च्या सुमारासच आपण पाहतोय, तर अगदी नियोजन सांगायचं अगदी पाहतोय आपण तर 2 वर्षानंतर आज अगदी 8 वाजताच भाविक जे आहेत अगदी राज्यासह दुसऱ्या राज्यातल्या कानाकोपऱ्यातनं येतात, मंत्री येत आहेत. कसं नियोजन यावर्षीचं आहे आणि काय सांगाल समोर?
यावर्षी आपल्याकडे तशा आपल्या 9 रांगा केलेल्या आहेत दरवर्षीप्रमाणे, आणि यावर्षी भाविक जास्त येतील कारण शनिवार रविवार पण आलेला आहे आणि इकडे आता सर्व राजकारणी लोकांच्या मीटिंग पण आहेत. तर सगळ्या प्रकारे म्हणजे अजून चांगल्या प्रकारे चालेल आणि भाविक पण आम्हाला जवळजवळ सर्वजण साथ देतात, व्यवस्थित साथ देतात. जसं आम्ही त्यांना समजा आमच्यातर्फे आम्ही रिक्वेस्ट करतो त्या हिशोबाने आम्हाला पण ते लोक सहकार्य करतात आणि व्यवस्थित असं लाईनीतून दर्शन घेतात आणि सगळ्यांचं आम्ही भाविकांचे पण आभारी आहे आणि त्या देवीचे पण आम्ही आभार मानतो. नक्कीच नवं सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर पहिल्यांदा जत्रा होते आणि आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अर्ध मंत्रिमंडळ महाराष्ट्राचं आज अंगणेवाडीत आहे. काय सांगाल? नाही, आज जे दरवर्षीप्रमाणे ते म्हणजे सर्व येतात जे मंत्रिमंडळामध्ये असतात ना, म्हणजे जे मुख्यमंत्री असतात, उपमुख्यमंत्री दरवर्षीप्रमाणे म्हणजे इकडे येतात. तर ह्यावर्षी पण जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत ते पण यावर्षी येतात आणि आम्ही इकडे आल्यानंतर आम्ही त्यांचं स्वागतच करू. आणि त्यांनी पण सांगून ठेवलेलं आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आमचा असा त्रास होणार नाही आहे. तुम्ही ज्यावेळी आम्हाला सांगाल त्यावेळी आम्ही तुम्ही दर्शन घेऊ, की आमचे 10 माणसं येतील. तुम्ही ज्यावेळी आम्हाला स्टेजवर बोलवाल आम्हाला दर्शन द्याल त्यावेळी आमची माणसं येतील आणि आम्ही त्याप्रमाणे दर्शन घेऊ. तुम्हाला आमच्यामुळे कुठचाही त्रास होणार नाही. नक्कीच गेल्या वर्षी सुद्धा कोरोनाचं संकट होतं 2 वर्ष, आम्ही साक्षीदार होतो. काही मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत हा उत्सव झाला आणि त्यावेळी भराडी देवीला साकडं घातलं होतं तुम्हीच लोकांनी की हे संकट दूर कर आणि तुझा उत्सव दरवर्षीप्रमाणे सुरू होऊ दे. आज हा क्षण तुमच्या समोर आहे. बरोबर. तर आम्हाला पण खूप आनंद होतो आहे की यावर्षी जशी आमची पहिली जत्रा व्हायची मोठ्या प्रमाणात त्याप्रमाणे जत्रा होते आणि सर्व भाविकांना आमचं व्यवस्थित असं दर्शन भेटतं आहे. मग आम्ही पण ते देवीचे आभार मानतो. आम्ही पण देवी म्हणजे खुश आहोत. अगदी 2 वर्षानंतर हा उत्सव साजरा करताना प्रत्येकाच्याच चेहऱ्यावर आनंद दिसतोय. माझ्यासोबत काही महिला भगिनी सुद्धा आहेत. काय सांगाल, देवीचं दर्शन तुम्ही घेण्यासाठी आलेला आहात किंवा घेतलंही असेल, तुमची काय प्रतिक्रिया आहे? समोर फक्त छान दर्शन तर व्यवस्थित झालं, सुंदर झालं, छान आनंद वाटला. काय मागणी केली आहे देवी? मागणी काय, सगळ्यांचं कल्याण कर, चांगलं कर, आम्हाला पण आमचं पण चांगलं कर, तसं जनतेचं पण चांगलं कर. कुठून आलाय तुम्ही? आम्ही ऐकलेत मालवणचे. काय सांगाल, 2 वर्ष संधी मिळाली नव्हती दर्शन घेण्याची कोरोनामुळे, आज प्रत्यक्ष दर्शन घेण्याची संधी मिळाली. किती वेळ लागला तुम्हाला दर्शन घ्यायला आणि तुमची भावना काय? आम्हाला आता पावसामुळे आम्हाला देवीचं दर्शन लवकर झालं, त्यामुळे आम्हाला असंच आपलं देवी दरवर्षी दर्शन देऊ दे आणि सगळ्यांचं भलं करू दे, रक्षण करू दे. हेच देवीच्या चरणी सगळ्यांना सुखी ठेव, आनंदात ठेव. सुंदर आहे, म्हणजे बरं वाटलं जरा, म्हणजे असं सुंदर दर्शन झालं. सुंदर सुंदर मस्त मस्त प्रत्येकाने हे केलं त्यामुळे दर्शनात पण सुंदर झालं. लाईनी वगैरे जास्त नाही, सगळ्यांना असं व्यवस्थित दर्शन मिळालं. त्यामुळे काय सगळ्यांचं असं दरवर्षी चांगलं दर्शन मिळू दे आणि सगळ्यांनी आनंद घेऊ दे आणि अशीच आनंदाने दरवर्षी जत्रा भरू दे. नक्कीच अजूनही काही महिला भगिनी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, देवीचं दर्शन तुम्ही घेतलेलं आहे? एकदम छान झालं देवीचे दर्शन, छान झालं, बरं वाटतं. असं दरवर्षी चालू राहू दे देवीचं दर्शन. नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय तर अगदी दर्शन घेतल्यानंतर प्रत्येक जो भाविक आहे त्याच्या चेहऱ्यावरचाच आनंद खूप काही सांगून जातो. गेल्या 2 वर्षात जे दर्शन घेता आलं नव्हतं देवीचं, त्याच्यानंतर अनेक मागण्या होत्या, अनेक समस्या होत्या. कोरोनासारखं जागतिक संकट संपूर्ण जगावर होतं आणि त्यामुळे या जत्रोत्सवापासून वंचित राहावं लागत होतं, देवीचं दर्शन मिळत नव्हतं. मात्र गेल्या वर्षी या ठिकाणी इथल्या स्थानिक आंगणे कुटुंबियांसह भाविकांनी घरबसल्या गारणं घातलं होतं की हे जे संकट आहे ते दूर कर आणि हा जत्रोत्सव, हा तुझा उत्सव अगदी मोठ्या थाटामाटात आम्हाला साजरा करण्याची आणि तुझं दर्शन घेण्याची संधी दे, असं गारणं देवीला घातलं होतं. आणि देवी या भक्तांच्या हाकेला धावलेली आहे. संकट तर दूर झालंच, पण यावर्षी अगदी मोठ्या उत्साहात, मोठ्या जल्लोषात, लाखो भक्तांच्या जनसागरात हा उत्सव अगदी पहाटेपासूनच सुरू झाला आहे. अगदी आज रात्रीपर्यंत, उद्यापर्यंत हा उत्सव चालणार आहे. मोठ्या प्रमाणात राज्यभरातले भाविक आहेत, राज्याबाहेरचेही भाविक आहेत, ते आज पर्यटन नगरी असणाऱ्या मालवणमध्ये येणार आहेत आणि देवी भराडी देवीचं या ठिकाणी दर्शन घेणार आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shears. कनेडी राडा प्रकरण, त्या 10 जणांची पोलीस कोठडीत रवानगी.
शिवसेना पक्ष चिन्ह सुनावणीबाबत मोठी बातमी, ठाकरेंना दिलासा मिळणार. आणि काँग्रेसमध्ये भूकंप, बाळासाहेब थोरातांचा नेतेपदाचा राजीनामा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.